उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. कणकवली फोंडाघाट रस्त्यावरती नवीन पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं अवजड वाहनांसाठी हा रस्ता बंद करण्यात आला होता. तरी देखील काही अवजड वाहनं या रस्त्याने ये जा करत आहेत. पण पर्यायी मार्ग अरुंद आणि चढउतारांचा असल्यानं मोठा अपघात घडू शकतो. काही दिवसांपूर्वी एक कंटेनर देखील रस्त्याच्या बाजूला कलंडला होता. त्यामुळे तातडीने हा रस्ता अवजड वाहनांसाठी बंद करावा अशी मागणी फोंडाघाट ग्रामस्थांनी केली आहे. आपल्या फोंडा निपाणी फोंडा कनेडी उंबर्डी रस्त्याची जी ब्रिजची कामं चालू आहे, दोन्ही ब्रिजची, त्याच्यासाठी 2 तारीख म्हणजे फेब्रुवारीपासून जड वाहतूक आपल्या तिकडून बंद केलेली आहे. वारंवार सांगूनही त्यांच्याकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. तर आत्ता लोकांचा जो आक्रोश आहे तर बघितल्यानंतर मी लोकप्रतिनिधी म्हणून आज मी PI मॅडमची कालपासूनच त्यांच्या मागे होतो. आज म्हणून त्यांनी इथे मीटिंग लावली होती. आता तर त्यांना सांगितलं जर उद्या माझी त्यांना फोनवरच त्यांना सांगितलं होतं की जर परवापासून जर झाली नाही वाहतूक बंद तर मग आम्ही स्वतः वाहतूक रस्त्यावर उतरून बंद करू. मग जर समजा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदार तुम्ही असाल. म्हणून स्वतः PI मुल्ला मॅडम यांनी पाहणी केली तिथे. त्यांच्यासमोरच त्यांनी सगळं बघितले काय अडचण आहेत ते. आणि त्यांनी आज इथे कणकवली पोलीस स्टेशनचं मीटिंग लावली होती. त्याच्या संघटनेच्या सुद्धा लोकांना त्यांनी बोलवलं. आणि त्या मीटिंगमध्ये आता उद्यापासून कंपल्सरी वाहतूक बंद करण्याचं ठरलं आहे. तसं पत्रही कलेक्टरांकडून आहे. त्याचेही आदेश उद्या त्यांना प्राप्त सोमवारपर्यंत मिळतील. आज रजा असल्यामुळे आणि महसूलची यंत्रणा असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, तेही मिळतील त्यांना. त्यामुळे उद्यापासून आजपासूनच रात्रीपासूनच वाहतूक बंद करण्याचं त्यांनी आम्हाला आता शब्द दिला आहे. आम्ही बघू 2 दिवस जर समजा त्यांच्या शब्दाप्रमाणे जर वाहतूक जर बंद राहिली तर ठीक, नाही तर मग आम्ही आमचं काम करणार. त्यांना पर्यायी गगनबावडामार्गे रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. गगनबावडामार्गे त्यांना पर्यायी वाहतूक करू शकतात ते. आणि हेवी वाहतूक जी आहे ती बंद आहे. बाकी ST आणि बाकी छोट्या गाड्या त्यांची काय वाहतूक बंद नाही आहे, ती आम्हाला काय अडचणी नाही आहे. पण हेवी जी वाहतूक आहे ती कंपल्सरी बंदच केली पाहिजे. त्याच्यामुळे ह्या मागच्या 2-4 दिवसात 2-4 ॲक्सिडेंट होते, मी वाचले. नशीब म्हणा की ॲक्सिडेंट झाले नाही, पण प्रसंग तसे निर्माण झाले. त्याच्यामुळे फार लोकांचा आक्रोश आहे. आणि जर समजा त्यांनी आता मान्य केलं आहे की आपण करतो म्हणून, जर नाही केलं तर आम्ही सोमवारपासून 100% आम्ही रस्त्यावर उतरून वाहतूक बंद करणार.